आलू आणि साबुदाण्याच्या खुसखुशीत पापड्या बनवायला आपल्याला पाहिजे 1 वाटी भिजलेला साबुदाणा। एका गंजामध्ये 4 वाटी पाणी टाकून त्याला गरम करायला ठेवू। पाणी गरम होईपर्यंत आपण 2 आलूचे साल काढून त्याला खिसून घेऊया। या पापड्यात आलू खिसून टाकल्यामुळे त्या एकदम क्रिस्पी आणि टेस्टी बनतात। तुम्हाला तिखट पापड्या नको असतील तर तुम्ही जिरा आणि मीठ टाकून पण बनवू शकता। पाणी गरम झालं, यामध्ये मीठ व हिरवी मिरचीचा ठेचा टाकून उकळून घेऊ। मुरलेला साबुदाणा टाकून 15 ते 20 मिनिट त्याला शिजवून घेऊ व शिजवताना त्याला ढवळत राहू। 15-20 मिनिटांनंतर खिसलेला आलू त्यामध्ये टाकून त्याला 10 मिनिटे शिजवून घेऊ। जर मिश्रण घट्ट झाले असेल तर त्यामध्ये 1 वाटी गरम पाणी टाकून त्याला शिजवू। मिश्रण शिजल्यानंतर त्याच्या आपण ह्याप्रमाणे पापड्या पाडून घेऊया। या पापड्या 1 दिवस घरात व 1 दिवस उन्हात वाळवायला ठेवायचे आहे। 2 दिवसानंतर तयार आहे आपल्या पापड्या। उपवासाच्या दिवशी ह्या पापड्या तुम्ही झटपट तळून खाऊ शकता। बघा कशा खुसखुशीत झाल्या आहे। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूपच आवडले असेल तर मैत्रिणीला शेअर करा। बिकॉज शेअरिंग इज केअरिंग।